नमस्कार दर्शक श्रोते हो, तुम्ही पाहत आहात तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, आपलं लोकप्रिय असं सदर चर्चा तुमची आमची यामध्ये रेखा राणे यांनी एक प्रश्न विचारला होता. ते असं म्हणतात की महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य मुंबई, जिल्हा ग्रंथालय अधिकारी लातूर यांच्या वतीनं औसा येथे मुक्तेश्वर शाळेमध्ये एक लातूर ग्रंथोत्सव 2025 ही कार्यशाळा चालू आहे. अर्थात लातूर ग्रंथोत्सव 2025 हे साहित्य संमेलनासारखा असलेला कार्यक्रम. यामधील आम्हाला काव्य संमेलनातील काही कविता ऐकवता येतील तर त्यासाठी प्रयत्न करावा. आदरणीय रेखाताई, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही प्रयत्न करतो आहे आणि आता आमचा प्रयत्न सफल झाला. बघूया आत्ता स्टेजवर चालू असलेल्या लातूर ग्रंथोत्सव 2025मधील काही कवींच्या कविता आम्ही तुमच्यासमोर सादर करीत आहोत. गझल सादर करते. जगणे झाले खडतर मित्रा हो सावध, जगणे झाले खडतर मित्रा हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध, जगणे झाले खडतर मित्रा हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध, माझे माझे कुणास आता म्हणू नको तू, माझे माझे कुणास आता म्हणू नको तू, माझे माझे कुणास आता म्हणू नको तू, नाती सगळी स्वार्थी मित्रा हो सावध, नाती सगळी स्वार्थी मित्रा हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध, एका ताटामध्ये कुणाच्या जेवू नको तू, एका ताटामध्ये कुणाच्या जेवू नको तू, एका ताटामध्ये कुणाच्या जेवू नको तू, तेच पुन्हा विष्कालवती हो सावध, तेच पुन्हा विष्कालवती हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध, बहीण भाऊ सगळे सोयरे कसली नाती, बहीण भाऊ सगळे सोयरे कसली नाती, बहीण भाऊ सगळे सोयरे कसली नाती, वेळ प्रसंगी रंग बदलती हो सावध, वेळ प्रसंगी रंग बदलती हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध. शेवटचा असेल. देवा ठेवू नको कुणावर आता भरोसा, देवा ठेवू नको कुणावर आता भरोसा, देवा ठेवू नको कुणावर आता भरोसा, संकट समयी तुला स्मृती हो सावध, संकट समयी तुला स्मृती हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध, जगणे झाले खडतर मित्रा हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध, घरही नाही सुरक्षित मित्रा हो सावध. देवदत्त मुंडे सर. यातना सहन करून शरण नाही गेला छावा, देह ठेवला स्वाभिमानाने हाणून पाडला दुश्मनांचा कावा, देह ठेवला स्वाभिमानाने हाणून पाडला दुश्मनांचा कावा, गुणवंत प्रतिभावंत राजा या भूमीने पाहिला होता, गुणवंत प्रतिभावंत राजा या भूमीने पाहिला होता, 14व्या वर्षी राजांनी बुद्धभूषण ग्रंथ लिहिला होता, 14व्या वर्षी राजांनी बुद्धभूषण ग्रंथ लिहिला होता, शत्रूंच्या डोळ्यात डोळे घालून सिंहही गरजला होता, शत्रूंच्या डोळ्यात डोळे घालून सिंहही गरजला होता, 40 दिवस यातना सोसून मोगला समोर नमला नव्हता, 40 दिवस यातना सोसून मोगला समोर नमला नव्हता, लहान वयातही छत्रपतींनी पराक्रम गाजवला होता, लहान वयातही छत्रपतीने पराक्रम गाजवला होता, शोभाचा अस्सल छावा जगाने अनुभवला होता, शोभाचा अस्सल छावा जगाने अनुभवला होता, शत्रूलाही घाम फोडणारा आमचा शंभू राजा होता, शत्रूलाही घाम फोडणारा आमचा शंभू राजा होता, कोहिनूरही फिका पडेल ऐसा अस्सल हिरा होता, कोहिनूरही फिका पडेल असा अस्सल हिरा होता. धन्यवाद. संपल्या कोवळ्या कळ्यांना कोण जबाब द्यावा. 160 मुली त्या हल्ल्यामध्ये वारल्या होत्या. वा वा. संपल्या कोवळ्या कळ्यांना कोण जबाब द्यावा, येशू आणि पैगंबराचा काहू विसर पडावा.
शस्त्रे बॉम्ब अण्वस्त्रे साठा जळून जावा, युद्ध का संपत नाही, बुद्ध कधी समजावा, बुद्ध कधी समजावा. मैत्रीत जवळ येता मग अहम का धरावा, मैत्रीत जवळ येता मग अहम का धरावा, आयात निर्यात करण्या हट्ट का करावा. होईल हरजित डंख मनी तो नसावा, शस्त्रे बॉम्ब अण्वस्त्रे साठा जळून जावा, युद्ध का संपत नाही, बुद्ध कधी समजावा, बुद्ध कधी समजावा. फाडून पोट धरणीचे, फाडून पोट धरणीचे ऊर्जा देशी आणावी, जवळीक माणसाची त्याने आम्हा कळावी. माणुसकीच्या मार्गावरचा जलमार्गही रुंद व्हावा, माणुसकीच्या मार्गावरचा जलमार्गही रुंद व्हावा. शस्त्रे बॉम्ब अण्वस्त्रे साठा जळून जावा, युद्ध का संपत नाही, बुद्ध कधी समजावा, बुद्ध कधी समजावा. क्या बात. आता तरी समज यावा, आता तरी समज यावा, माणुसकीला बांधन असावा. रंग झेंडा सीमांचा नको नकोच दुरावा, अवघा सारा माणूस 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 एक व्हावा. युद्ध आता नकोच, आता विश्वाला प्रार्थना, युद्धाचा विचारच जळावा, मंदिर मस्जिद गिरजा घरात व्हावा विचार विसावा. शस्त्रे बॉम्ब अण्वस्त्रे साठा जळून जावा, युद्ध का संपत नाही, बुद्ध कधी समजावा, वा वा. बुद्ध कधी समजावा. खूप छान. विशाल इंगोले नावाचा कवी असं म्हणतो, पहिले इजहार कर आयुष्याची नाव सोबतीने पार कर. वा वा. समझाना अब मुझे खुद ही तू मान जा, समझाना अब मुझे खुद ही तू मान जा. शांत मनाचा जरा माझ्या विचार कर, है दिल में प्यार तो पहिले इजहार कर, आयुष्याची नाव सोबतीने पार कर. शेवटचा शेर आहे, दुनिया की भीड़ में खुद को यूं न कम समझ, दुनिया की भीड़ में खुद को यूं न कम समझ. स्वतःशीच तू स्वतः अगोदर करार कर, स्वतःशीच तू स्वतः अगोदर करार कर, है दिल में प्यार. जी दादा. दुनिया की भीड़ में खुद को यूं ना कम समझ, दुनिया की भीड़ में खुद को यूं ना कम समझ. स्वतःशीच तू स्वतः अगोदर करार कर, है दिल में प्यार तो पहिले इजहार कर, आयुष्याची नाव सोबतीने पार कर. धन्यवाद. बिरादार सर, खूप सुंदर. तुझा मी खांदेकरी आहे, वा वा. तुझा माझ्या गावाचे अंतर जरी आहे, माझा तू तुझा मी खांदेकरी आहे. सागराची लाट तू, सागराची लाट मी, सांगा अशा सागरी कुठली दरी आहे. क्या बात आहे, क्या बात. खर तर गझलेचा माहोल चालू झाला, फार आनंद होतो. छोटीशी कविता एक 2 तुकडे सादर करतो, कारण सगळे तुम्ही आता अंधारात बसलेला आहात. लाईट गेली वाटतं. वादच नाही. आणि तुमचा पण अर्धा तिकडे आहे, अर्धा इकडे माझा आणि अर्धा तिकडे तुमचा आहे, असं आहे ते. बरोबर. हा यगराज दादा, कविता जगावी, कविता लिहावी आणि कविता अंगा खांद्यावर खेळवावी. जितकी कविता आपल्या मनात असते तेवढी रक्तात असावी, आणि जेवढी रक्तात असावी तेवढी आपल्या काळजात उतरावी लागते, तरच कवी म्हणून जगता येतं. कवींसाठी 2 ओळी सादर करेल. शब्दांसाठी जुळणं, शब्दांसाठी मरणं इतकं का सोपं असतं, सांगा कवी म्हणून जगणं. शब्दांसाठी जुळणं, शब्दांसाठी मरणं, सांगा इतकं का सोपं असतं, कवी म्हणून जगणं. शब्द अंगार, शब्द तलवार, काळजात घुसतात आरपार. शब्द अंगार, शब्द तलवार, काळजात घुसतात आरपार. पुन्हा पुन्हा रक्त बंबाळ होणं, सांगा इतकं का सोपं असतं, कवी म्हणून जगणं. सांगा इतकं का सोपं असतं, कवी म्हणून जगणं. सोपं नसतं मित्र. तर एक फार जुनी गझल आहे माझी, मी गाण्याचा प्रयत्न करतो. खुंद के युगांची. निशब्द आसवाना ढाळून काल आलो, खुंद के उरात माझ्या जाळून काल आलो. अंधारल्या दिशांना वैरी कसा दिसावा, जंगले श्वापदांची चाळून काल आलो. हुंदके
उरात माझ्या जाळून काल आलो शोधू कुठे सुखे मी चटकेच काळ जरा शोधू कुठे सुखे मी चटकेच काळ जरा ताटवे कुठे फुलांचे माळून काल आलो ताटवे कुठे फुलांचे माळून काल आलो गर्दीत माणसांच्या कपूर पापण्यांना गर्दीत माणसांच्या कपूर पापण्यांना जखमी काळ झाला साळून काल आलो हुंदके उरात माझ्या जाळून काल आलो. आणि शेवटच्या ओळी आहेत पा हे हुंदके युगांचे बेभान काल झालो हे हुंदके युगांचे बेभान काल झालो माझ्याच आसवाना भाळून काल आलो हुंदके उरात माझ्या जाळून काल आलो निशब्द आसवाना ढाळून काल आलो हुंदके उरात माझ्या जाळून काल आलो. धन्यवाद. वा वा, खूप छान.